लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। तूफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्स ने भरलेली काळजाला भिडणारी यारी। हे लढायचं नाही आता फिरायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, धडका तुफान सोसायचं नाही आपली यारी, लई भन्नाट हाय आपली यारी। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जी के करेक्शन इन मराठी। तर भावांनो, आजचे जेवढे ते आपण आपली यारी या सॉन्गवरती केलेले आहे मित्रांनो। आजचे व्हिडिओ खूपच कडक आणि जबरदस्त झालेले आहे मित्रांनो। आणि भावांनो, आजच्या व्हिडिओ जेवढेही लागणारे मटेरियल आहे तर ते सर्व मटेरियल लिंक्सला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही, पासवर्ड फक्त जिप फाईलला दिलेला आहे। आणि हा जो जिप फाईलचा पासवर्ड आहे मित्रांनो, तर तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, फक्त 4 अंकीचा पासवर्ड आहे मित्रांनो। आणि हा जो पासवर्ड आहे खूप सोप्या टाईपमध्ये दिलेला आहे तुम्हाला, म्हणून इतकं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगच्या बाबतीत काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी तुमच्या सर्वांचे रिप्लाय देतच असतो। आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं भावांनो। आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवीन नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघण्या आणि शिकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन दिलेलं आहे तिला ऑलवरती सेट करून द्या, कारण की जेव्हा मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला ती नोटिफिकेशन मिळत राहील। तर भावांनो, चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी पहिल्यांदा अलर्ट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं। त्यानंतर मित्रांनो, आता जे तुम्ही हे वाले व्हिडिओ बघत आहेत तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 लिंक भेटून जाणार भावांनो, बेटमार्कची आणि शेकीपिकची। तर पहिल्यांदा ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलर्ट मोशन ॲप्लिकेशनमध्ये। त्यानंतर जी ऑल मटेरियलवाले लिंक दिलेले आहे त्याच्याने जिप फाईल डाउनलोड करून घ्यायचे। आणि मित्रांनो, या व्हिडिओ जेवढेही लागणारे मटेरियल आहे तर हे सर्व मटेरियल तुम्हाला जिप फाईलमध्येच दिलेलं आहे, म्हणून जिप फाईल तुम्हाला डाउनलोड करावीच लागेल। आणि जिप फाईलला पासवर्ड आहे मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे। ओके, तर पासवर्ड खूप सोप्या टाईपमध्ये सांगितलेला आहे, 4 अंकीचा पासवर्ड आहे मित्रांनो, म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही। तर तो पासवर्ड घ्यायचा आहे आणि तो पासवर्ड टाकल्याशिवाय जिप फाईल ओपन होणार नाही, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे। आणि भावांनो, जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसेल किंवा जिप फाईल एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे। ओके भावांनो, तर मित्रांनो, आता ते दोघं लिंक इनपुट केल्यावर पहिली जी आपले बेटमार्कची लिंक आहे त्याच्याने अशा पद्धतीचा प्रोजेक्ट तयार होऊन जाणार। तर आता प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर इथं तुम्हाला प्लस आयकन दिलेले आहे, याच्यावरती क्लिक करून द्यायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि मित्रांनो इथून एक व्हिडिओ घेऊन घ्यायचे। तर ही व्हिडिओ पण तुम्हाला जिप फाईलमध्ये दिलेली आहे मित्रांनो। तर अशा पद्धतीचे एक व्हिडिओ दिलेले आहे, तर व्हिडिओ घेऊन घ्यायचे। तर व्हिडिओ घेतल्यानंतर पुढे यायचं अशा पद्धतीने। तर पुढे आल्यानंतर मित्रांनो 11.51 सेकंदावरती जो बेटमार्क दिलेला आहे याच्यावरती यायचे आणि याचा पुढचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल या व्हिडिओचा तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। त्यानंतर अजून 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे। तर 1 नंबरच्या बेटमार्कवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून एक लिरिक्स पेनजी घेऊन घ्यायचे। तर तुम्हाला एकूण 4 लिरिक्स पेनजी दिलेले आहेत मित्रांनो, तर लिरिक्स पेनजी एक लिरिक्सप्रमाणे लावून घ्यायचे। ओके भावांनो, आता मी इथून ही पहिली लिरिक्स पेनजी घेतलेली आहे। तर लिरिक्स पेनजी घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या पेनजीला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे बरोबर। तर या पेनजीला झूम केल्यानंतर या पेनजीवरती क्लिक करायचे, पुढे जाण्याच्या यावरती 2दा क्लिक करायचे आणि या पेनजीला अशा पद्धतीने पुढेपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर मित्रांनो अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून दुसरी पेनजी घेऊन घ्यायचे। दुसरी पेनजी घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या पेनजीला पण अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे आणि पेनजीवरती क्लिक करायचे, पुढे जाण्याच्या यावरती 2दा क्लिक करायचे आणि या पेनजीला पण अशा पद्धतीने पुढेपर्यंत ओढून घ्यायचे। अशाच पद्धतीने मित्रांनो 4 पेनजी लावून घ्यायचे पडतील तुम्हाला आपल्या या बेटमार्क प्रमाणे। ओके भावांनो,
तर मित्रांनो मी सर्व PNG लावून घेतलेले आहेत, बघू शकता। तर आता मित्रांनो PNG लावल्यानंतर मित्रांनो आता जे तुम्हाला पुढे बेटमार्क दिलेले आहेत त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। तर मित्रांनो त्याआधी मित्रांनो पुढे यायचं तुम्हाला सांगून देतो की इथं यायचे म्हणजेच मित्रांनो 22.45 सेकंदावरती जो बेटमार्क आहे याच्यावरती यायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून एक व्हिडिओ घेऊन घ्यायचे पहिल्यांदा, मग नंतर आपण फोटो लावणार आहेत। ओके, तर मित्रांनो इथून एक व्हिडिओ घेऊन घ्यायचा। तर अशा पद्धतीचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचा आहे। तर व्हिडिओ घेतल्यानंतर पुढे जाण्याच्या आरवरती क्लिक करायचे आणि या व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। त्यानंतर मित्रांनो आता जे आपले सर्व जितके पण बेटमार्क आहेत त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। फक्त हा जो व्हिडिओचा भाग आहे तो एवढा सोडून द्यायचे आणि बाकीचे जितके पण बेटमार्क दिलेले त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। तर मित्रांनो फोटो लावण्यासाठी मित्रांनो 11.51 सेकंदावरती जो बेटमार्क दिलेले आहे याच्यावरती यायचे आणि मित्रांनो याच्यापुढे जितके बेटमार्क दिलेले आहेत त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। तर मित्रांनो फोटो लावण्यासाठी पण तेच करायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून एक पहिला फोटो घेऊन घ्यायचा। तर मित्रांनो मी इथून एक फर्स्ट फोटो घेऊन घेतो। तर मित्रांनो मी इथून हा एक फर्स्ट फोटो घेतलेला आहे। फोटो घेतल्यानंतर याचा जर साईज कमी असेल तर वरती 3 डॉट दिलेले आहेत त्यांच्यावरती क्लिक करायचे आणि या फोटोला इथून फिल स्क्रीन करून घ्यायचे। तर फोटोला फिल स्क्रीन केल्यानंतर पुढे जाण्याच्या आरवरती क्लिक करायचे आणि फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून द्यायचे। तर मित्रांनो अशाच पद्धतीने पुढे जितकेही बेटमार्क दिलेले आहेत त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। तर मी पटापट हे सर्व बेटमार्क प्रमाणे फोटो लावून घेतो। तर मित्रांनो मी व्हिडिओ थोडंसं स्किप करून घेतो। तर मित्रांनो बघू शकतात मी शेवटीपर्यंत हे सर्व बेटमार्क प्रमाणे फोटो लावून घेतलेले आहेत। अशाच पद्धतीने तुम्हाला पण हे सर्व फोटोज लावून घ्यायचे पडतील बेटमार्क प्रमाणे। त्यानंतर मित्रांनो आता मित्रांनो सुरुवातीला यायचे म्हणजेच मित्रांनो 11.51 सेकंदावरती जे बेटमार्क आहे याच्यावरती यायचे। इथं आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि इथून एक व्हिडिओ घेऊन घ्यायचे आधी। तर मित्रांनो अशा पद्धतीचे व्हिडिओ दिलेले, तर हे व्हिडिओ घेऊन घ्यायचे। नंतर मित्रांनो इथे तुम्हाला ब्लेंडिंग ऑप्शनचे एक ऑप्शन भेटेल त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे, लाईटनमध्ये जायचे आणि या व्हिडिओला इथून स्क्रीनमध्ये करून घ्यायचे। त्यानंतर मित्रांनो व्हिडिओला स्क्रीनमध्ये केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि आता जे आपण हे ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ घेतलेले याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल पुढचा तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। तर व्हिडिओचा भाग कट केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मागे यायचे। इथं आल्यानंतर म्हणजेच 22.45 सेकंदावरती यायचे। इथं आल्यानंतर मित्रांनो इथं आपण एक दुसरं व्हिडिओ ॲड केलेलं होतं, तुम्हाला माहितीच असेल। ओके बांधून तर आपल्याला हे जे आपण आता व्हिडिओ घेतलेले तर एवढी जागेवरून हे व्हिडिओ डिलीट करायचे। त्यासाठी मित्रांनो काय करायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे म्हणजेच 22.45 सेकंदावरच्या बेटमार्कवरती यायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि या व्हिडिओला इथून मध्यभागी ट्रिम म्हणजे कट करून द्यायचे। तर मध्यभागी कट केल्यानंतर अजून पुढे जाण्याच्या ॲरोवरती क्लिक करायचे, अजून मित्रांनो व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओचा जो आपला डाव्या साईडचं बटन आहे कट करण्याचे त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे। तर इतकं झाल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ कट होऊन जाणार। भावांना बघू शकतात हे आपण जे व्हिडिओ लावलेलं होतं सुरुवातीला ते तसं आहे मित्रांनो, त्याच्यावरती काही आलेलं नाही मित्रांनो। ओके भावांना अशाच पद्धतीने मध्यभागी मधून हे व्हिडिओ कट करून घ्यायचे। अशाच पद्धतीने आता जे आपण पुढे PNG वगैरे लावणार आहे ते पण अशाच पद्धतीने मध्यभागीतून कट करून घ्यायचे। तर मित्रांनो अजून इतकं झाल्यानंतर आता काय करायचं, सुरुवातीला यायचे म्हणजेच 11.51 सेकंदावरती यायचे, अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि इथून एक शॅडो PNG घेऊन घ्यायचे। तर मित्रांनो अशा पद्धतीचे एक शॅडो PNG दिलेले, तर शॅडो PNG घेऊन घ्यायचे। तर शॅडो PNG घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या शॅडो PNGला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर या शॅडो PNGवरती क्लिक करायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या शॅडो PNGला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर मित्रांनो ही शॅडो PNGला पण इथून मध्यभागीपासून कट करून द्यायचे। तर PNGवरती क्लिक करायचे, मध्यभागी ट्रिम करून द्यायचे। कट केल्यानंतर मित्रांनो अजून पुढे जाण्याच्या ॲरोवरती क्लिक करायचे, या PNGवरती क्लिक करायचे आणि या PNGचा जो आपल्या डाव्या बाजूचे जे बटन आहे कट करण्याचे त्याच्याने हा जो डाव्या बाजूचा जे PNGचा भाग आहे तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। ओके, त्यानंतर अजून आपल्याला त्या बेटमार्कवरती यायचे म्हणजेच 11.51 सेकंदावरती जे बेटमार्क आहे याच्यावरती यायचे, अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून एक यारी नावाची जी PNG दिलेली आहे तर ही घेऊन घ्यायची। नंतर PNG घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे आणि या PNGला अशा पद्धतीने मध्यभागी लावून घ्यायचे। खाली लावल्यानंतर या PNGवरती क्लिक करायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला पण अशा पद्धतीने पुढेपर्यंत ओढून घ्यायचे। आता मित्रांनो या PNGचा पण मध्यभागीचा जो भाग आहे तो कट करून द्यायचा, व्हिडिओचा जो भाग आहे तो कट करून द्यायचा। तर या PNGवरती क्लिक करायचे म्हणजे 22.45 सेकंदावरती आल्यानंतर या PNGवरती क्लिक करायचे, मध्यभागी अशा पद्धतीने कट करून द्यायचे। नंतर पुढे जाण्याच्या यावरती क्लिक करायचे, या PNGवरती क्लिक करायचे आणि जे डाव्या साईडचं कट करायचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे आणि तो PNGचा जो काही पुढचा म्हणजे डाव्या बाजूचा भाग असेल तो अशा पद्धतीने कट होऊन जाणार। तर मित्रांनो इतकं झाल्यानंतर आता काय करायचं, अजून सुरुवातीला यायचे म्हणजेच आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, अजून प्लस
प्लसचं आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचे आणि मित्रांनो इथून एक बॉर्डर PNG घेऊन घ्यायचे। तर मित्रांनो अशा पद्धतीची एक बॉर्डर PNG दिलेली, तर ही PNG घेऊन घ्यायचे। तर PNG घेतल्यानंतर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला पण अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। ओके भावांनो, इतकं झाल्यानंतर आपल्याला आता या फोटोंना इफेक्ट्स लावायचे। आता फोटोंना इफेक्ट्स लावण्यासाठी मित्रांनो आता आपल्याला शेकी पिकच्या प्रोजेक्टवरती जावं लागेल। त्यासाठी मित्रांनो आता जे तुम्ही दुसरी लिंक इनपुट केली असेल किंवा केली नसेल तर ती लिंक करून घ्यायची। इनपुट केल्यानंतर बॅक यायचे आणि मित्रांनो अशा पद्धतीचा एक शेकी पिकचा प्रोजेक्ट बनलेला असेल तर याच्यावरती यायची। याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो पहिली जी आपल्याला PNG दिसत असेल तर याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे। तर PNG वरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर हे बनवत आहेत या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो आता आपण इथे जे काही PNG लावलेले आहेत सुरुवातीचे 4, तर हे 4 PNG लावायला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। तर इफेक्ट्स पेस्ट करण्यासाठी मित्रांनो PNG वरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे। तर अशा पद्धतीने 4 PNG लावायला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। तर या PNGला अशा पद्धतीने इफेक्ट्स पेस्ट केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकी पिकच्या प्रोजेक्टवरती जायचे। इथं आल्यानंतर 2 नंबरवरती जो फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे। तर याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपला चालू म्हणजे बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर बनवत आहे या प्रोजेक्टवरती आल्यानंतर पुढे यायचे मित्रांनो, जिथून आपण फोटो लावलेला आहे तिथंपर्यंत यायचे। म्हणजेच मित्रांनो 11.51 सेकंदावरती जो बेटमार्क दिलेला आहे याच्यावरती यायचे आणि मित्रांनो याच्या पुढे जे काही फोटो असतील म्हणजेच मित्रांनो 11.51 सेकंदापासून तर मित्रांनो 22.45 सेकंदापर्यंत जे काही फोटो असतील मित्रांनो त्यांना जावाला इफेक्ट्स पेस्ट करायचे आणि 22.25 सेकंदाच्या पुढे जे काही फोटो असतील त्यांना आपल्याला 3 नंबरवाला जो फोटो आहे मित्रांनो त्याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून पेस्ट करायचे। ओके भावांनो, आता जे आपण कॉपी केलेला आहे तो फक्त 22.25 सेकंदापर्यंत जे काही फोटो असतील त्यांनाच द्यायचे। तर आता मित्रांनो आता फोटोंना इफेक्ट्स देण्यासाठी मित्रांनो तर 11.51 सेकंदावरती जे बेटमार्क आहे याच्यावरती यायचे। इथं आल्यानंतर पहिला जो आपल्याला फोटो दिसत असेल याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये द्यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे। तर मित्रांनो अशाच पद्धतीने 22.25 सेकंदापर्यंत जितकेही फोटो असतील तर हे सर्व फोटोंना आला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे पटापट। जशा पद्धतीने मी करतोय तशा पद्धतीने पटापट हे सर्व फोटोंना इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। तर मित्रांनो मी 22.25 सेकंदापर्यंत जे काही फोटो होते त्यांना मी इफेक्ट्स पेस्ट करून दिलेले आहे। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकी पिकच्या प्रोजेक्टवरती जायचे आणि जो लास्टचा फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे। तर याच्यावरचे इफेक्ट्स अशा पद्धतीने कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या म्हणजे बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर मित्रांनो बनवत या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो पुढे यायचे, जिथेपर्यंत आपण फोटोंना इफेक्ट्स लावलेला आहे तिथपर्यंत यायचे। तर मित्रांनो आपण आता 22.25 सेकंदापर्यंत जे काही फोटो होते त्यांना इफेक्ट्स लावलेले आहे। आता मित्रांनो 22.25 सेकंदाच्या पुढे जे काही फोटो असतील मित्रांनो त्यांना आवाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। तर मित्रांनो अशा पद्धतीने जे काही आता जितकेही फोटो असतील पुढं त्यांना आवाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे पटापट। तर मित्रांनो हे सर्व फोटोंना इफेक्ट्स पेस्ट केल्यानंतर आता जे आपले व्हिडिओ आहे ते बनून झालेले। आता मित्रांनो या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे सेव्हचं आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे जे तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे आणि तुमचे जे व्हिडिओ आहे ते सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर मित्रांनो आता जे आपल्याला एक्सपोर्ट लाईन दिसत असेल तर ती पूर्णपणे होऊ द्यायची, 100% पूर्णपर्यंत जाऊ द्यायची। त्यानंतर तुम्हाला 2 ऑप्शन येतील, सेव्हचं आणि कॅन्सलचं। तर सेव्हच्या नावावरती क्लिक करायचे, तेव्हा तुमच्या गॅलरीत हे व्हिडिओ सेव्ह होणार। ओके भावांनो, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो काही समजलं नसेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, नाहीतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर भावांनो आजच्या व्हिडिओत बस इतकंच होतं, तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ। तर मित्रांनो धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल।